नमस्कार, तुमचे स्वागत असा गोमंतक टीव्हीच्या या खास कार्यावळीन. आम्ही इफ्फीक असा आणि इफ्फीक आमकां एक सेलिब्रिटी मेळ्ळा. त्या सेलिब्रिटीक तुम्ही टीव्हीर पळयलां आसतलें, बिग बॉसान पळयलां आसतलें. बिग बॉस 5 मराठी सिजनान ती आसली. इरिना रुडाकोवा आमच्या वांगडा आसा. तांकां विचारुया गोंया बद्दल, इफ्फी बद्दल तांकां कितें दिसता. हॅलो मॅम, वेलकम टू अवर शो. येस, आय विल आस्क यू इन इंग्लिश, नो इश्यूज. यू आर इन गोवा. यू आर इन फर्स्ट टाइम इन गोवा? No, it's not my first time. I've been here before, like for few days only. For the IFFI you are coming for the first time? Yes, especially for So how is the IFFI and how is the environment of IFFI in Goa? IFFI experience doing very great for me, and मी पण काय सांगू, मोस्टली मराठीचं पिक्चर बघितलं. आज खूप छान शॉर्ट स्टोरी बघितलं, कोणकोणी फिल्म आणि दुसरा मूवी. चांगले विषय चांगलं गोष्टी आहे. तो मी खूप प्राऊड करते, कारण की तो मी मुंबई से रहते हो, मराठी शो करते, इंद्रायणी सिरियल करते, तो मी खूप प्राऊड करते. गोवा से इंटरनॅशनल फिल्म हे किती मराठी मूवीज है, खूप छान. तुमचं मराठी खूप चांगलं आहे. मला वाटतं बिग बॉसमध्ये आल्यानंतर मराठी शिकलात. नंतर से नहीं शिकलीस, थोडंसं इम्प्रूव्ह करते. वो जो इंद्रायणी सिरियल काही स्क्रिप्ट शिकलीस ऐसे रिमेंबर, पण ऑफकोर्स बिग बॉसच्या घरी वैभव सर खूप मदत देतो, तो शिकलीस. आणि सगळे इम्प्रेस करते. किधर कधी ये, मैं 6 साल रहते हो मुंबई से, पण मराठी शिकलीस आतमध्ये बिग बॉस चीना तोरा, बस एवढंच. तो असा विषय. सो आता इफ्फीला गोव्यात किती दिवस? और अजून 2-3 दिवस. छान वाटते, छान लाईक मी पसंत आहे, मी आवडतो तो थोडासा मोर करते. व्हॉट डिश यू लाईक इन गोवा? डिश आय मीन लाईक मी पण फूडी नाही, पण छान प्रॉन्स छान आहे. आय डिडंट एक्सप्लोअर मच, पण काय आम्हाला काय पाहिजे, आय वॉन्ट टू गो समवेअर टू गेट लोकल फूड, लाईक लोकल रेस्टॉरंट. येस. अँड when we can see your movie in IFFI? I hope so next year. Let's see. I hope some directors or some producers will come up. Me open hai. Whatever universe will send it to me. If I like the script, if the characters suit me, I will do it, and I will do it my best. कुठल्या मराठी मूवीची सध्या ऑफर आली आहे? आता नाही आहे. So like I'm open for any offers, Marathi offers, Hindi offers, international, for everything. So I just love this profession and I will do my best. इंद्रायणी सिरियलीचा एक्सपिरियन्स? इंद्रायणी सिरियल्स आता मी बघितलं, माझा मित्रसे बघितलं. सॉरी बोलते विनोद सर, डायरेक्टर सर आणि सगळ्या टीम, सगळ्या कास्ट है, ये वो जो डिफरेंट लेवल है. ऐसा लाइक जस्ट सिंपल टीवी सीरियल नहीं है, ये प्रॉपर रिहर्सल करते हैं, स्क्रिप्ट शुरू करे, लाइक खूप छान वाटते. अँड मी खूप आभारी आहे मराठी कलर्स ऑपॉर्च्युनिटी है, कारण की इट्स अ बेस्ट एक्सपीरियंस, बेस्ट प्लेस वेर यू कैन लर्न. लाइक इट्स नॉट ओनली लाइक पत से करते चल, नाही ऐसा नहीं है. each scene has meaning. आणि छोटी मुलगी सांची किती टॅलेंटेड है आणि हार्ड वर्किंग, अप्रिशिएटेड. आफ्टर द बिग बॉस कुणाला भेटलात? हो जीपी दादा, भावा कोल्हापूरकर. हो जीपी दादा आणि वैभव माझ्यासाठी है. यहाँ से फिल्म सिटी, सॉरी IFFI फेस्टिवल है. तो कोण एल्स, सूरज 2 टाइम भेटूया, 2 टाइम गावाचं दिवाळीचं मी पण सांगू, सूरज मी पण भेटूया. आणि फिनाले वॉज 6 ऑक्टोबर, 8 ऑक्टोबर सूरज घरी में येते. हो, आणि नंतर से दिवाळी से आया विश करते. बस आय थिंक एवढंच. बाकी अंकिता ऑल्सो, अंकिता बारामती मीट करते. आय वॉज इन बारामती doing my gym things, preparing me for another projects. And जीपी दादा आई है, अंकिता आई है, पण जीपी दादा मी मीट करते पहले से during नवरात्रि. And last question, how is Goan and Goan hospitality? Honest and go. पण 2 टाइम I came पहले से, मला नाही आवडतो, काहीच नाही आवडतो, एनर्जी नाही आवडतो, पीपल नाही आवडतो. असं काय करतेस, लाईक पार्टी सुरू करे. ये टाइम आई केम अँड वो जो डिफरंट फीलिंग्स है, डिफरंट गोवा, छान हवा है, छान वेदर, छान माणूस, छान पीपल, खूप छान, सगळं छान. थँक्यू व्हेरी मच. तर ह्या होत्या इरिका रुडाकोवा, आमच्यासोबत बिग बॉसच्या सेलिब्रिटी होत्या, कंटेस्टंट होत्या.
तर तुम्ही पाहतात गोमंतक TV. माझ्यासोबत हर्ष नरेकर, मी विनायक सामंत, पणजीतून. थँक्यू.